नमस्कार, बियॉन्ड झोडियाकमध्ये आपलं स्वागत आहे. शनीची साडेसाती टिप नंबर 3. शनीच्या साडेसातीमध्ये आपल्याला बऱ्याचदा काही काम करताना किंवा काही महत्त्वाचे निर्णय घेताना, काही महत्त्वाच्या गोष्टी घडत असताना एक इंट्युशन मिळत असते. म्हणजे आपल्याला एक मार्गदर्शक सूचना मिळत असते, आपल्या अंतर्मनातून एक आवाज येत असतो आणि त्यावेळेला आपण ते ऐकलं पाहिजे. म्हणजे ते इंट्युशन जे आपल्याला मिळत असतं ना, ते आपल्या संरक्षणासाठी असतं किंवा ते आपल्या भल्यासाठी, आपल्या रक्षणासाठी असतं आणि त्यावेळेला आपण ते फॉलो केलं पाहिजे. म्हणजे आपण एखादी गोष्ट करत असतो किंवा एखाद्या ठिकाणी जात असतो किंवा काहीतरी आपण बदल करत असतो, त्यावेळेला आपल्याला अंतर्मन सांगत असतं की थांब, आत्ता हे करू नकोस किंवा आत्ता इथे जाऊ नकोस किंवा हे असं करू नकोस, असं वागू नकोस. जे काही असेल ते इंट्युशन आपल्याला मिळत असेल ते आपण फॉलो करायला हवं, कारण की ते आपल्या रक्षणासाठीच शनी महाराजांनी आपल्याला पाठवलेले संदेश असतात. तर हे टीप आहे.